Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Human Health and Diseases, lecture number 3. In this lecture, we will discuss about the acquired immunity. In last lecture, we already discussed about the innate immunity or the natural immunity. In this lecture, we will discuss about the acquired immunity. The immunity which is mainly divided into two types, these are nothing but the innate immunity and acquired immunity. Innate immunity, which is called as a natural immunity and which is present from the birth, and acquired immunity, which is also known as a specific immunity or adapted immunity, and this immunity which is acquired during the life, and it is found only in the vertebrates. फक्त vertebrates मध्ये ही आपल्याला immunity पाहायला मिळते. And this immunity which is acquired by the animal through his life. Whenever the animal come in contact with the pathogens, at that time the immune system develop or immune system which is stimulated, and this immunity which is developed throughout the life, this is called as a acquired or the specific immunity. And this acquired or specific immunity which having different unique features. So what are the different unique features or the features of these acquired immunity? These are nothing but the first one, which is nothing but the specificity. Means the acquired immunity which having the specificity, means this immunity which is specific for the specific pathogen. Means in this acquired immunity, whenever a pathogen, specific pathogen means specific bacteria, fungi, virus, हा जो काय असणार आहे, बॅक्टेरियाच्या वेगवेगळ्या स्पेसिस असतील, वेगवेगळ्या बॅक्टेरिया ज्या असणार आहेत, त्या वेगवेगळ्या बॅक्टेरियाच्या अगेन्स्ट, म्हणजे स्पेसिफिक बॅक्टेरियल स्पेसिसच्या अगेन्स्ट स्पेसिफिक काय होणार आहे, अँटीबॉडीज तयार होतील. म्हणून आपण काय म्हणणार आहोत, अक्वायर्ड इम्युनिटी विच हॅव्हिंग द स्पेसिफिसिटी मीन्स स्पेसिफिक फॉर इच पॅथोजन, प्रत्येक पॅथोजन साठी स्पेसिफिक अँटीबॉडीज हे बॉडी मध्ये तयार होतील, अँड दीज अँटीबॉडीज विच वर्क अगेन्स्ट दिस स्पेसिफिक पॅथोजन. म्हणजे कुठल्याही पॅथोजन साठी एकाच प्रकारचे अँटीबॉडीज चालणार नाहीये. समजा साल्मोनेला टायफीज इन्फेक्शन झालेलं आहे, तर हे जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं असणार, साल्मोनेलाचे इन्फेक्शन झाल्यानंतर बॉडी काय करणार आहे, रेकॉग्नाइज करेल. रेकॉग्नाइज केल्यानंतर, या पॅथोजनला रेकॉग्नाइज केल्यानंतर, त्याच्या अगेन्स्ट त्याला न्यूट्रलाइज करण्यासाठी बॉडीमध्ये काय होणार आहे, सेल मेडिएटेड इम्युनिटी स्पेसिफिक केमिकल तयार करतील, म्हणजे अँटीबॉडीज तयार करणार आहे. त्याचबरोबर समजा टिटॅनसचे जे काही मायक्रोब्स, टिटॅनस प्रोड्यूस करणारे जे पॅथोजन आहे, ते बॉडीमध्ये त्याचं इन्फेक्शन झालं, तर त्याच्या अगेन्स्टची इम्युनिटी तयार होणार आहे, ते काय असणार आहे, त्याची जी इम्युनिटी असेल, त्याच्या ज्या अँटीबॉडीज असणार आहेत, त्या डिफरंट असतील. मीन्स डिफरंट द antibodies which are formed for the different pathogen. Means these acquired immunity which having the specificity means specific for the each pathogen. Pratyek pathogen sati specific acquired immunity which is acquired in the plant, acquired in the animal body. Animal body madhe ti form nahi. Then the next apan bagnar ahot, which is nothing but the diversity. This acquired immunity, which is this immunity against the diverse pathogen, means it, this immunity which having the ability to differentiate or recognize the diverse pathogen, different type che pathogen tyachyamadhye recognize karayche, and tyachya against, tyana olkhun tyachya against that is the antibodies form karnyachi capacity hai acquired immunity madhye ahe. So it having the this acquired immunity which having the diversity means immunity against the diverse pathogen. वेगवेगळ्या पॅथोजनच्या अगेन्स्ट, नंबर ऑफ पॅथोजनच्या अगेन्स्ट काय होणार आहे, acquired immunity ही आपल्या बॉडीमध्ये तयार होणार. कारण आपण जर बघितलं, आपली प्रत्येक क्षणाला, रोजच्या रोज आपण काय करणार आहोत, नंबर ऑफ पॅथोजन, ऍटमॉस्फेअर, एन्व्हायरमेंट मध्ये जे नंबर ऑफ पॅथोजन्स आहेत, त्या पॅथोजनच्या कॉन्टॅक्ट मध्ये आपण येणार आहोत.
आणि तरी आपल्याला पटकन कोणतेही इन्फेक्शन होणार नाही आहे. कारण का तर आपल्या बॉडीनं त्याच्या अगेन्स्ट इम्युनिटी काय केलेली आहे, अक्वायर्ड केलेली आहे. आवर इम्युनिटी, अक्वायर्ड इम्युनिटी विच इज अक्वायर्ड थ्रू आउट अवर लाईफ, म्हणजे जे वेगवेगळे पॅथोजन आपल्या बॉडीच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतील त्याचं जेव्हा इनवॅडिंग होणार आहे तेव्हा आपली इम्युन सिस्टीम त्याला रेकॉग्नाइज करेल, न्यूट्रलाइज करेल आणि एलिमिनेट करणार आहे. ते रेकॉग्नाइज केल्यानंतर त्याच्या अगेन्स्ट काय करणार आहे, अँटीबॉडीज तयार करणार आहे. कारण आपल्या बॉडीमध्ये इम्युनिटीमध्ये ती एबिलिटी आहे. देन द नेक्स्ट असणार आहे डिस्क्रिमिनेशन बिटवीन द सेल्फ अँड नॉन सेल्फ. Means this acquired immunity which having the ability to differentiate the self body cells, own body cells आणि ज्या काही foreign body आहेत, foreign pathogen आहेत, foreign substances आहेत याच्यामध्ये differentiate करण्याची ability acquired immunity मध्ये आहे. Means discrimination between the self and non-self, means it having the ability to differentiate between the self and non-self, means own body cells and foreign substances, foreign pathogen याच्यामध्ये differentiate करण्याची capacity ही acquired immunity मध्ये असणार आहे. Only foreign and non-self substances are attached, ज्या काही antibodies तयार होणार आहेत त्या antibodyला जेव्हा antigen antibody complex तयार होतो तेव्हा antigen antibody complex तयार होताना फक्त foreign किंवा non-self substance ज्या असणार आहेत तेच फक्त काय होणार आहे त्याला अटॅच होतील आणि त्यालाच फक्त काय केलं जाणार आहे, न्यूट्रलाइज एलिमिनेशन केलं जाणार आहे. अक्वायर्ड इम्युनिटी विच कॅनॉट बी वर्क अगेन्स्ट द सेल्फ ऑर द ओन बॉडी सेलच्या अगेन्स्ट ती वर्क करणार नाहीये. तिच्यामध्ये ऍबिलिटी आहे टू डिफरन्शिएट बिटवीन द सेल्फ अँड नॉन सेल्फ बॉडी सेल्स, मीन्स द बॉडी ओन बॉडी सेल्स अँड द फॉरेन सबस्टन्सेस. Then the fourth feature, which is nothing but the memory, means acquired immunity retain the memory of the first encounter and second encounter with the same microbe brings a quicker and a stronger response. Means suppose whenever the pathogen, any pathogen invading in our body, आपल्या बॉडी मध्ये समजा एखादं पॅथोजन चं इन्वेडिंग झालं, एंट्री झाल्यानंतर आपली इम्युन सिस्टीम काय करणार आहे त्याला रेकॉग्नाइज करणार. मीन्स वेन एव्हर द पॅथोजन एंटर इन अवर बॉडी, आपल्या बॉडीमध्ये जेव्हा एखादा पॅथोजन मायक्रो एंटर होतो तो एंटर झाल्यानंतर त्याचं मल्टिप्लिकेशन होणार आहे नॉर्मल टेम्परेचर. जसं टेम्परेचर वाढेल तसं त्याचं मल्टिप्लिकेशन थांबणार आहे. पण मोस्टली हे जे काही पॅथोजन आपल्या बॉडीमध्ये एंटर झाले, दिस पॅथोजन दिस मायक्रोब्स विच सिक्रेट सम, दे प्रोड्यूस सम टॉक्सिन्स अँड दिस टॉक्सिन, हे जे काही टॉक्सिन प्रोड्यूस होणार आहे, एक्सोटॉक्सिन असेल किंवा एंडोटॉक्सिन प्रोड्यूस करणार आहेत, हे जे काही रिलीज होणार आहे ते रिलीज झाल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये काही ऑर्गन्समध्ये किंवा काही सिस्टीम्समध्ये डिस्टर्बन्सेस होणार, डिसरप्शन ऑफ द ऑर्गन टू मोर दॅन वन ऑर्गन ऑर द होल सिस्टीमचं फंक्शनच काय होणार, डिस्टर्ब होईल, ते नॉर्मल फंक्शन होणार नाही. मग अशा वेळी काय होणार आहे, जे काही टॉक्सिन म्हणजे अँटीजन जे काही प्रोड्यूस केलेलं आहे, त्या पॅथोजननं जे काही अँटीजन प्रोड्यूस केलेलं आहे, ते जे काही अँटीजन असेल ते अँटीजन आपली बॉडी काय करणार आहे, आपली इम्युन सिस्टीम, सेल मेडिएटेड इम्युन सिस्टीम त्याला रेकॉग्नाइज करेल. रेकॉग्नाइज केल्यानंतर त्याला डिस्ट्रॉय करण्यासाठी, त्याचं न्यूट्रलायझेशन करण्यासाठी आवर इम्युन सिस्टीम विच डेव्हलप सम केमिकल अँड दिस इज कॉल्ड एज अँटीबॉडीज, त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार करतील. अँड अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स फॉर्म होऊन तिथं काय होईल, फर्स्ट इन्काउंटर होणार. फर्स्ट इन्काउंटर म्हणजेच अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स फॉर्म होईल अँड अँटीबॉडीज कम्प्लिटली डिस्ट्रॉय ऑर इलिमिनेट दिस पॅथोजन. आता हा जो काही फर्स्ट इन्काउंटर झालेला आहे, सेकंड टाइम वेन एव्हर, आता एकदा काय आपल्या लाईफमध्ये एकदा जर समजा त्या पॅथोजनची एंट्री झाल्यानंतर आपल्या बॉडीनं आपल्या इम्युन सिस्टीमनं त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार केल्या, सपोज इन द फ्युचर द सेम पॅथोजन कम इन कॉन्टॅक्ट विथ अवर बॉडी, सेम पॅथोजन आपल्या बॉडीमध्ये एंटर झाला तर आपली इम्युन सिस्टीम काय करणार आहे, त्याला फास्टली रिकॉग्नाइज करेल आणि जो काही रिस्पॉन्स असणार आहे, मीन्स द सेकंड इन्काउंटर विथ द सेम मायक्रोब ब्रिंग्स ए क्विकर अँड स्ट्रॉंगर रिस्पॉन्स, एकदम फास्टली सगळा ऍक्शन होणार आहे.
कारण का आपली जी सेल मेडिएटेड इम्युन सिस्टीम आहे त्या सेल मेडिएटेड इम्युन सिस्टीम मध्ये मेमरी सेल्स आहेत अँड दीज मेमरी सेल्स विच रिमेंबर द फर्स्ट इनकाउंटर जे काय इन्फॉर्मेशन कोणत्या टाइपचं केमिकल त्यावेळी फॉर्म झालं होतं त्या अगेन्स्ट दॅट पर्टिक्युलर पॅथोजन त्या स्पेसिफिक पॅथोजनच्या अगेन्स्ट कोणत्या स्पेसिफिक अँटीबॉडीज तयार केल्या होत्या हे जे काही इन्फॉर्मेशन आहे ते मेमरी सेल्स मध्ये असणार आहे मेमरी सेल्सच्या लक्षात असणार आहे मेमरी सेल्स काय करतील जेव्हा सेम पॅथोजन आपल्या बॉडीच्या कॉन्टॅक्ट मध्ये भविष्यात तो सेम पॅथोजन आपल्या बॉडीच्या कॉन्टॅक्ट मध्ये आला तर त्याचे काही थोडेफार सिम्पटम्स आपल्याला दिसतील आपल्या बॉडीमध्ये आणि क्विकली काय होणार आहे आणि स्ट्रॉंगर रिस्पॉन्स आपली इम्युन सिस्टीम देणार आहे क्विक अँड स्ट्रॉंगर रिस्पॉन्स विच इज ब्रिंग इन द सेकंड इनकाउंटर विथ द सेम पॅथोजन तर फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं मिझल्स जे असणार आहे कोर किंवा कांजण्याचं झालं आपल्याला त्याचे जे काही पॅथोजन आपल्याला एकदा इन्फेक्शन झालं असेल एकदा इन्फेक्शन झाल्यानंतर त्याच्या अगेन्स्ट आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडी तयार होतात त्याचा जो काही पॅथोजन असणार आहे वेन द मिझल्स पॅथोजन वेल कम इन कॉन्टॅक्ट इन द फ्युचर मध्ये किंवा भविष्यात तो सेम पॅथोजन जेव्हा परत आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये येईल तेव्हा आपल्याला तिथं कुठलेही साईन सिम्पटम्स न दिसता क्विकली काय होणार आहे तिथं तो पॅथोजन जो असणार आहे त्याचं रिकॉग्नायझेशन न्यूट्रलायझेशन अँड इलिमिनेशन विच इज टेक्स प्लेस व्हेरी फास्टली अँड स्ट्रॉंगली बिकॉज इन आवर अक्वायर्ड इम्युन सिस्टीम ऑर अक्वायर्ड इम्युनिटी द मेमरी सेल द विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल दे रिटेन द मेमरी ऑफ द फर्स्ट इनकाउंटर विच इज युजफुल फॉर द सेकंड इनकाउंटर अँड ड्यू टू विच द क्विकर अँड स्ट्रॉंगर रिस्पॉन्स विच इज गिव्हन टू दिस पॅथोजन त्यामुळं नेक्स्ट टाइम आपल्याला भविष्यात तो डिसीज परत होईलच असणार नाहीये कारण आपली इम्युन सिस्टीम त्याच्या अगेन्स्ट क्विकली वर्क करणार सो दीज आर द युनिक फीचर्स ऑफ द अक्वायर्ड इम्युनिटी अक्वायर्ड इम्युनिटीचे हे युनिक फीचर्स आहेत म्हणजे स्पेसिफिसिटी आहे अक्वायर्ड इम्युनिटी मध्ये ऍज वेल एज अ डायव्हर्सिटी देन इट हॅव्हिंग द अबिलिटी मीन्स अ डिस्क्रिमिनेशन बिटवीन द सेल्फ अँड नॉन सेल्फ अँड द मेमरी दीज फोर आर द फीचर्स ऑफ अक्वायर्ड इम्युनिटी दिस पॉइंट इज इम्पॉर्टंट फॉर द थेरी थेरीसाठी पण हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे त्याचबरोबर जर आपण बघितलं अँड इज ऑल्सो इम्पॉर्टंट फॉर द एमसीक्यू क्वेश्चन याच्यावरती चार मार्काचा क्वेश्चन किंवा दोन मार्काचा क्वेश्चन सुद्धा आपल्याला विचारला जातो देन द नेक्स्ट आहे द टाइप्स ऑफ दिस अक्वायर्ड इम्युनिटी अक्वायर्ड इम्युनिटी विच इज ऑल्सो नोन एज ए स्पेसिफिक इम्युनिटी बिकॉज इट इज अ स्पेसिफिक अगेन्स्ट द स्पेसिफिक पॅथोजन अँड दिस अक्वायर्ड इम्युनिटी विच इज अगेन डिवायडेड इन टू टू टाइप्स याच्यामध्ये परत दोन टाइप्स पडलेले आहेत ऍक्टिव्ह इम्युनिटी ऍक्टिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी अँड पॅसिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी तर ऍक्टिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी विच इज डेव्हलप ऑर विच इज डेव्हलप इन अवर बॉडी ऑर द इट इज अक्वायर्ड थ्रू आउट अवर बॉडी आपल्या बॉडीमध्ये ती काय होणार आहे अक्वायर्ड होणार आहे Whenever our body comes in contact with these the infectious pathogen जो काही foreign substances असतील foreign pathogens असणार आहेत वेगवेगळे microbes जे असतील त्या microbes च्या contact मध्ये जेव्हा आपली body येणार at that time to eliminate this pathogen our immune system develop antibodies and in this way This immunity which is acquired naturally याच्यामध्ये परत काय होणार आहे ती acquired केली जाईल म्हणजे ती प्राप्त केली जाणार आहे अशीच ती काय होणार नाही डेव्हलप होणार नाहीये जेव्हा जेव्हा तो पॅथोजन आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये येणार आहे तेव्हा आपली इम्युन सिस्टीम त्याच्याबरोबर फाईट करण्यासाठी काय होणार आहे इम्युनिटी डेव्हलप होईल दिस इज कॉल्ड एज ए ऍक्टिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी बाय ऍक्टिव्हेटिंग द इम्युन सिस्टीम ऑफ द बॉडी active immunity active acquired immunity which is developed by activating the immune system of our body आपली जी काही सेल मेडिएटेड इम्युन सिस्टीम आहे त्याला ऍक्टिवेट करून ही इम्युनिटी डेव्हलप होणार आहे विच इज अगेन डिवायडेड इन टू टू त्याच्यामध्ये परत दोन टाइप्स पडले नॅचरल ऍक्टिव्ह इम्युनिटी अँड आर्टिफिशियल ऍक्टिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी
natural active acquired immunity which is developed after the natural infection. Whenever naturally any pathogen, any microbe, when come in contact with a person or invading that person's body, एखाद्या पर्सनच्या बॉडीमध्ये तो पॅथोजन नॅचरली त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलेला, त्याच्या बॉडीमध्ये त्याने एंट्री केलेली आहे, आफ्टर द इन्फेक्शन ऑफ दीज स्पेसिफिक पॅथोजन आवर इम्युन सिस्टीम विच रेकॉग्नाइज दिस पॅथोजन, त्या पॅथोजनला काय करणार, रेकॉग्नाइज करणार. एक तर काय होईल, इनेट इम्युनिटी त्याला प्रिव्हेंट करणार आहे, पण त्यातून ते जे काही पॅथोजन आहे तो पॅथोजन आपल्या बॉडीमध्ये एंटर झाला. एंटर झाल्यानंतर आपली जी काही इम्युन सिस्टीम आहे ती सेल मेडिएटेड इम्युन सिस्टीम त्याला रेकॉग्नाइज करा. रेकॉग्नाइज करणार म्हणजे काय, जे काय अँटीजन टॉक्सिन जे काय प्रोड्यूस केलंय त्या पॅथोजन त्याचं केमिकल नेचर ते काय करणार आहे, आयडेंटिफाय करेल, रेकॉग्नाइज करेल. रेकॉग्नाइज केल्यानंतर द आवर सेल मेडिएटेड इम्युन सिस्टीम विच फॉर्म ए केमिकल सबस्टन्स and this is called as a antibody, म्हणजे त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडी तयार करणार. आणि ही जे काही अँटीबॉडी तयार होणार, म्हणजेच ह्या जे हा जो काही नॅचरली एखादा पॅथोजन आपल्या बॉडीमध्ये एंटर झाल्यानंतर तो जे काही टॉक्सिन प्रोड्यूस करणार आहे, अँटीजन आपल्या बॉडीमध्ये जे काही प्रोड्यूस होईल त्याच्यामुळे काय होईल, आपली जी सेल मेडिएटेड इम्युन सिस्टीम आहे ती स्टिम्युलेट होते. स्टिम्युलेट झाल्यामुळे ती काय करणार आहे, त्याला रेकॉग्नाइज करणार आहे, त्याच्या अगेन्स्ट केमिकल तयार करणार आहे, त्याला म्हटलं जातं अँटीबॉडीज. अँड दीज अँटीबॉडीज विच फाईट मीन्स तिथं काय होणार आहे, तर अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स फॉर्म होईल. अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स फॉर्म झाला की हा जो काही कॉम्प्लेक्स फॉर्म झाल्यानंतर पूर्णपणे त्या पॅथोजनचं काय केलं जाणार आहे, इलिमिनेशन केलं जातं, डिस्ट्रॉय केला जाणार आहे तो पॅथोजन. In this way, this immunity, active, natural active acquired immunity, which is developed after the natural infection. याचं एक्झाम्पल जर बघायचं म्हटलं तर मिसल्स. मिसल्सचे जे पॅथोजन आहेत ते नॅचरली आपल्या बॉडीमध्ये त्याचं काय झालेलं आहे, एंट्री झाल्यानंतर आपली बॉडी त्याच्या अगेन्स्ट इम्युनिटी डेव्हलप, त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडी डेव्हलप करणार आहे. अँटीबॉडी डेव्हलप केल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये या मिझल्सच्या अगेन्स्ट काय झालेले आहे, तर नॅचरली ऍक्टिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी विच इज देव. सो वेन द सेम पॅथोजन कम इन कॉन्टॅक्ट इन आवर बॉडी इन द फ्युचर, देन देर इज अ नो इझिली आपल्याला इन्फेक्शन साइन सिम्टम्स दिसणार नाही, कारण का मेमरी सेल्स ब्रिंग्स ए क्विकर अँड स्ट्रॉंगर रिस्पॉन्स देणार आहे. आणि ही जी काही नॅचरल ऍक्टिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी विच इज ए लॉंग लास्टिंग, ही कशी आहे, लॉंग लास्टिंग आहे, बरेच वर्ष ती काय करणार आहे, या इम्युनिटीनं आपल्या बॉडीचं प्रोटेक्शन केलं जाईल. देन द नेक्स्ट आहे आर्टिफिशियल ऍक्टिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी. This artificial acquired active immunity developed artificially by vaccination. Vaccine or the toxoids, जे काही टॉक्सॉइड असणार आहेत, म्हणजे जे काही टॉक्सिन एखादा पॅथोजन, प्रत्येक पॅथोजन जो असणार आहे तो स्पेसिफिक केमिकल नेचर असलेलं टॉक्सिन प्रोड्यूस करतो. आणि जे काही टॉक्सिन त्या प्रत्येक पॅथोजन, म्हणजे वेगवेगळे पॅथोजन वेगवेगळ्या प्रकारचे टॉक्सिन प्रोड्यूस करणार आहे, कारण त्याचं केमिकल नेचर डिफरंट असतं. आणि हे जे काही टॉक्सिन प्रोड्यूस केलेलं असतं, दिस टॉक्सिन्स टॉक्सिसिटी वेन डिक्रीजेस, किंवा त्याची टॉक्सिसिटी कमी केली जाते, म्हणजे या टॉक्सिनचं कन्वर्जन हे टॉक्साइड मध्ये केलं जातं, किंवा हाफ किल्ड पॅथोजन विच आर इंजेक्टेड इन अवर बॉडी, एखाद्या स्पेसिफिक डिसीजचे हाफ किल्ड पॅथोजन or their toxoids which are injected in our body, आपल्या बॉडीमध्ये ते इंजेक्ट केले जातात, मीन्स व्हॅक्सिन दिले जातात. जे व्हॅक्सिनेशन शेड्यूल असतं, कधी न्यूबॉर्न बेबी असेल तर ते बाळ जेव्हा जन्माला येतं त्याच्यानंतर त्याचा काय असतो, व्हॅक्सिनेशनचा शेड्यूल असतं, की हे पॅथोजन नॅचरली त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये समजा आल्यानंतर त्याच्या बॉडीनं जर काय केलं नाही, अँटीबॉडी त्या प्रमाणात फॉर्म झाल्या नाही, तर काय होऊ शकतं, इन्फेक्शन होऊ शकतं. याच्यासाठी काही व्हॅक्सिन्स त्याला दिले जातात, म्हणजे आर्टिफिशियली आपण काय करणार आहोत, ते जे काही हाफ किल्ड पॅथोजन जे असणार आहेत किंवा टॉक्सॉइड जे असणार आहेत, दीज आर इंजेक्टेड इन द पर्सन बॉडी,
त्या पर्सनच्या बॉडीमध्ये काय केलं जातं, ते इंजेक्ट केलं जातात. हे हाफ किल्ड इंजेक्ट केलं जातात म्हणजे त्याची काय किल्ड असणार आहे, त्याची इन्फेक्शन प्रोड्यूस करण्याची जी कपॅसिटी आहे ती काय केली जाते, डिक्रीज केली जाते, टॉक्सिसिटी डिक्रीज केली जाते. अँड देन दीज टॉक्साइड्स आर इंजेक्टेड इन अवर बॉडी. देन अवर इम्युन सिस्टीम विच इज स्टिम्युलेटेड. अवर इम्युन सिस्टीम काय होईल, या वॅक्सिन मुळे हे जे काय हाफ किल्ड पॅथोजन आपल्या बॉडीमध्ये गेले ते किंवा टॉक्साइड जे इंजेक्ट केले त्याच्या अगेन्स्ट त्याचं केमिकल नेचर त्या पॅथोजनला रेकॉग्नाइज करण्याचं काम आपली इम्युन सिस्टीम करणार आहे. अँड अगेन्स्ट दिस पॅथोजन डेव्हलप ए स्पेसिफिक केमिकल मीन्स अँटीबॉडी तयार करेल. आणि अँटीबॉडी तयार केल्यामुळं आर्टिफिशियली आपण हे इंजेक्ट केले, मुद्दाम आपण काय केले ते आपल्या बॉडीमध्ये इंजेक्ट केले, म्हणजे आर्टिफिशियली आपण काय केलेलं आहे, आर्टिफिशियल वी कॅन डेव्हलप दिस ऍक्टिव अक्वायर्ड इम्युनिटी आर्टिफिशियली बाय वॅक्सिनेशन. वॅक्सिनेशनने ती आपल्यामध्ये डेव्हलप केली, म्हणजे भविष्यात समजा तो सेम पॅथोजन आपल्या बॉडीच्या कॉन्टॅक्ट मध्ये आला तर काय होणार आहे, आपली बॉडी जी असेल ती काय करेल, आवर बॉडी ब्रिंग्स ए क्विकर अँड स्ट्रॉंगर रिस्पॉन्स, कारण आपल्या बॉडीमध्ये ऑलरेडी ते वॅक्सिन दिल्यामुळं आपल्या बॉडीमध्ये त्याच्या अगेन्स्ट इम्युनिटी अक्वायर्ड झालेली आहे. अँड दिस इज दिस आर्टिफिशियल ऍक्टिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी विच इज ए शॉर्ट ऑर लॉंग ड्युरेशन. काही डिसीज मधली ती शॉर्ट ड्युरेशनची असते, काही मध्ये आपल्याला काय दिसेल लॉंग ड्युरेशन लॉंग लास्टिंग पण आपल्याला पाहायला मिळेल. फॉर एक्झाम्पल जर याचा एक्झाम्पल बघितलं तर बीसीजी वॅक्सिन आहे, त्याचबरोबर पोलिओ वॅक्सिन आहे, हे जे वॅक्सिन असणार आहेत, बीसीजी लस दिली जाते लहान मुलांना, बीसीजी लस दिली जाते, पोलिओची लस दिली जाते, हे कशासाठी दिलं आहे, तर नॅचरली हा पॅथोजन त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आला तर त्याच्यापासून प्रोटेक्शन होण्यासाठी आधीच हे टॉक्सॉइड किंवा हाफ किल्ड पॅथोजन आपल्या बॉडीमध्ये इंजेक्ट केल्या जातात की ज्यामुळे आपल्या बॉडीमध्ये त्याच्या अगेन्स्ट इम्युनिटी काय होईल, डेव्हलप होईल, अक्वायर्ड होईल. सो दीज आर द टू टाइप्स ऑफ द ऍक्टिव अक्वायर्ड इम्युनिटी, दॅट इज नॅचरल अँड आर्टिफिशियल. पॅसिव्ह इम्युनिटी विच इज ए शॉर्ट लिव्ह इम्युनिटी, ही कशी आहे, थोड्या दिवसासाठी शॉर्ट लिव्ह इम्युनिटी आहे. अँड दिस पॅसिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी इन विच देर इज अवर इम्युन सिस्टीम विच इज अनेबल टू डेव्हलप द अँटीबॉडीज. आपली इम्युन सिस्टीम काय असणार आहे, जेवढ्या प्रमाणात अँटीबॉडीज फॉर्म व्हायला पाहिजे त्याच्यासाठी ती अनेबल आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अँटीबॉडीज प्रोड्यूस होऊ शकत नाही. द इम्युन सिस्टीम विच इज फेल टू प्रोड्यूस द अँटीबॉडीज इन दॅट सिच्युएशन देर इज अ नीड टू इंजेक्ट ऑर सप्लाय द रेडीमेड अँटीबॉडीज इन अवर बॉडी. आपल्या बॉडीमध्ये डायरेक्ट अँटीबॉडीज तयार अँटीबॉडीज आपल्याला जेव्हा दिल्या जातात तेव्हा त्या इम्युनिटीला म्हटलं तर पॅसिव्ह इम्युनिटी, म्हणजे इथं आपली इम्युन सिस्टीम ही अँटीबॉडी तयार करणार नाहीये, तर इथं रेडीमेड अँटीबॉडीज ह्या आपल्या बॉडीमध्ये काय केले जातात, आपल्या बॉडीला दिल्या जातात, त्या इंजेक्ट केल्या जातात, ड्यू टू विच आवर बॉडी मीन्स देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ द ऍबिलिटी टू फाईट अगेन्स्ट द स्पेसिफिक पॅथोजन. स्पेसिफिक पॅथोजनच्या अगेन्स्ट रेडीमेड अँटीबॉडी आपल्या बॉडीला दिल्यामुळे त्याच्याबरोबर आपली बॉडी काय करू शकते, त्याच्यावर फाईट करू शकते, त्या पॅथोजन पासून आपलं प्रोटेक्शन करू शकते. अशा जे काही पॅसिव्ह इम्युनिटी आहे किंवा दिस पॅसिव्ह इम्युनिटी ही शॉर्ट लिव्ड आहे, काही कालावधीसाठी, म्हणजे जेवढे दिवस आपण त्याला अँटीबॉडी देणार आहोत तेवढे दिवस काय होईल, त्याचं प्रोटेक्शन होणार आहे, कारण नॅचरली आपल्या शरीरामध्ये त्या अँटीबॉडी तयार होणार नाहीत, आपल्याला त्या आर्टिफिशियली प्रोड्यूस करून त्या आपल्या बॉडीमध्ये काय केल्या पाहिजे, इंजेक्ट केल्या पाहिजे. सो दिस पॅसिव्ह इम्युनिटी विच इज ए शॉर्ट लिव्ड. अँड दिस पॅसिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी विच इज अगेन डिवायडेड इन टू टू टाइप्स, त्याच्यामध्ये परत दोन टाइप्स आहेत, नॅचरल पॅसिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी अँड आर्टिफिशियल पॅसिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी. नॅचरल पॅसिव्ह इम्युनिटी विच इज डेव्हलप ऑर द विच इज ऑब्झर्व इन द व्हेनेव्हर द फिटस इज प्रेझेंट इन द युटरस ऑफ मदर, जेव्हा काय असणार आहे, गर्भ आईच्या गर्भाशयात असणार आहे, मीन्स व्हेनेव्हर द फिटस इज प्रेझेंट इन द युटरस ऑफ मदर मीन्स बिफोर बर्थ, जन्म व्हायच्या आधी जेव्हा ते युटरस मध्ये प्रेझेंट असणार आहे, ऍट दॅट टाइम बिफोर बर्थ फ्रॉम मदर टू द फिटस
through the placenta means antibodies which are supplied from the mother to the fetus through the placenta. Placenta मार्फत काय केलं जाणार आहे, जे काही न्यूट्रिशन या फिटसला मिळणार आहे, ऑक्सिजन मिळणार आहे, त्याच्याबरोबर प्लासेंटा मधून काय सप्लाय केलं जाणार आहे, अँटीबॉडीज, रेडीमेड अँटीबॉडीज मदर कडून या फिटस कडे ट्रान्सफर केले जातात, ड्यू टू विच देर इज अ प्रोटेक्शन ऑफ दिस फिटस फ्रॉम द डिफरंट पॅथोजन. पॅथोजन पासून त्याचं प्रोटेक्शन होऊ शकेल. मीन्स बिफोर बर्थ फ्रॉम मदर अँटीबॉडीज विच आर ट्रान्सफर फ्रॉम द सप्लाय फ्रॉम दिस मदर टू द फिटस थ्रू द प्लासेंटा. And after birth, antibodies which are ready-made antibodies which are transferred. म्हणजेच काय असणार, the antibodies which are transferred from mother to the infant through the colostrum. Colostrum म्हणजेच काय असणार आहे, न्यूबॉर्न बेबीला जे ब्रेस्ट फिडिंग केलं जातं त्या ब्रेस्ट फिडिंग मधून जे मदर मिल्क आहे त्या मदर मिल्क सुरुवातीचं जे मदर मिल्क असणार आहे विच इज कॉल्ड एज ए कोलोस्ट्रम. अँड इन दिस कोलोस्ट्रम आय जी ए द इम्युनोग्लोबिन ए या अँटीबॉडीज त्याच्यामध्ये प्रेझेंट असणार. म्हणजेच आफ्टर बर्थ जन्म झाल्यानंतर जे बेबीला काय केलं तर ब्रेस्ट फिडिंग केलं जातं, त्या ब्रेस्ट फिडिंग मधून काय मिळणार आहे त्याला, तर अँटीबॉडीज सप्लाय केले जातात मदरच्या मिल्क मधून, मदर मिल्क मधून, मदर कडून बेबीला, न्यूबॉर्न बेबीला नंबर ऑफ अँटीबॉडीज विच आर सप्लाय थ्रू द मिल्क अँड दीज आर नथिंग बट द आय जी ए. Due to these antibodies, the protection of the newborn baby from the different pathogen. वेगळ्या पॅथोजन पासून त्याचं काय होईल, प्रोटेक्शन होईल. कारण अजून त्याच्यामध्ये इम्युनिटी, अक्वायर्ड इम्युनिटी अजून त्यानं काय केलेली नाही, इम्युनिटी अक्वायर्ड केलेली नाही, त्याच्यामध्ये डेव्हलप झालेली नाही इम्युनिटी. जोपर्यंत इम्युनिटी अक्वायर्ड होत नाही तोपर्यंत त्याचं प्रोटेक्शन करणं गरजेचं आहे पॅथोजन पासून. त्याच्यासाठी नॅचरलीच आपल्याला काय दिसणार आहे, नॅचरल पॅसिव्ह इम्युनिटी मध्ये आपल्याला पाहायला मिळतं की बिफोर बर्थ अँटीबॉडीज आर सप्लाय फ्रॉम द ट्रान्सफर फ्रॉम द मदर टू द फिटस थ्रू द प्लासेंटा अँड आफ्टर बर्थ अँटीबॉडीज आर ट्रान्सफर फ्रॉम मदर टू द इन्फंट थ्रू द कोलोस्ट्रम. देन द नेक्स्ट आहे आर्टिफिशियल पॅसिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी. आर्टिफिशियल पॅसिव्ह अक्वायर्ड इम्युनिटी जी असेल, विच इज इन विच दिस इम्युनिटी विच इज अक्वायर्ड बाय इंजेक्टिंग प्रिपेड अँटीबॉडीज युझिंग सिरम. याच्यामध्ये काय केलं जाणार आहे, आर्टिफिशियली आपण काय करणार आहोत, जे काही अँटीबॉडीज आहेत त्या अँटीबॉडीज आपण प्रिपेअर्ड करणार आहोत. दुसऱ्या पर्सन मध्ये असेल, दुसऱ्या ह्युमन बिईंग मध्ये त्या अँटीबॉडीज तयार केल्या जातील किंवा दुसऱ्या अॅनिमल मध्ये, अॅनिमलच्या बॉडीमध्ये ह्या अँटीबॉडीज प्रिपेअर केल्या जातील. अँड दिस रेडीमेड अँटीबॉडीज विच आर इंजेक्टेड इन ए इन दॅट पर्सन फॉर द प्रोटेक्शन फ्रॉम द डिफरंट डिसीजेस. वेगवेगळे डिसीज, फॉर एक्झाम्पल जर आपण टिटॅनस बघितलं किंवा डिप्थेरिया असेल, गॅस गँग्रीन असेल, हे जे काही डिसीज आहेत त्याच्यापासून प्रोटेक्शनसाठी या अँटीबॉडीज असणारे, दीज अँटीबॉडीज आर आर्टिफिशियली प्रिपेअर्ड इन द अदर अॅनिमल. स्पेशली फॉर द प्रिपरेशन ऑफ द रेडीमेड अँटीबॉडीज हॉर्स विच आर यूज. हॉर्स मध्ये काय केले जाणार आहेत, हाफ किल्ड पॅथोजन म्हणजे टिटॅनसचा जो काही पॅथोजन आहे, टिटॅनस प्रोड्युसिंग, टिटॅनस डिसीज प्रोड्यूस करणारा जो पॅथोजन आहे, गॅस गँग्रीनचा जो पॅथोजन असेल किंवा डिप्थेरियाचा जो पॅथोजन आहे, तो काय करणार आहे, दिस हाफ किल्ड पॅथोजन ऑर देअर टॉक्साइड, हे टॉक्साइड जे असणार आहे ते ठराविक अंतरावरती त्या हॉर्सच्या बॉडीमध्ये इंजेक्ट केले जातात. हार्टच्या हॉर्सच्या बॉडीमध्ये ते इंजेक्ट केल्यानंतर हॉर्सची बॉडी काय करणार आहे, त्याच्या बॉडीमध्ये जे काही हे हाफ किल्ड पॅथोजन इंजेक्ट केले तर त्याच्या बॉडीमध्ये त्याच्या अगेन्स्ट काय होईल, इम्युनिटी डेव्हलप होणार आहे, त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडी तयार व्हायला सुरुवात व्हायला लागतं. आणि त्याचं ब्लड जे आहे ते ब्लड चेक केलं जातं काढून, आणि त्या ब्लडमध्ये जेव्हा ब्लड सिरम मध्ये जेव्हा जास्तीत जास्त अँटीबॉडी तयार झालेले असतील, ऍट दॅट टाइम द ब्लड विच इज कलेक्टेड फ्रॉम दिस हॉर्स, या हॉर्स मधलं जवळजवळ एक 10 ते 12 लिटर ब्लड काय केलं जातं, काढलं जाणार आहे. आणि ते काय केलं जातं, सेटल केलं जातं. सेटल केल्यानंतर काय होईल, ज्या काही ब्लड कार्पुस्कल्स असतील, ब्लड सेल्स असतील, त्या सेटल होतील खाली, आणि वरचा जो असतो तो काय असणार आहे, ट्रान्सपरंट जो असेल तो दिस इज नथिंग बट द ब्लड सिरम.
तो सीरम्स असेल तो सीरम सेपरेट केला जाईल की ज्याच्यामध्ये अँटीबॉडीज प्रेझेंट असतील. देन दीज सीरम, हा जो काही सीरम असेल तो ग्लास वायल मध्ये तो काय केला जाईल, पॅक केला जाईल. त्याचं काय केलं जाणार आहे, पॅक करून नंतर तो कोल्ड कंडिशन ला स्टोअर करून जिथे त्याची रिक्वायरमेंट आहे ते रिक्वायरमेंट असेल तिथे तो काय केलं जाणार आहे, तिथं तो सप्लाय केला जाईल. अँड विच इज इंजेक्टेड इन ए पर्टिक्युलर पर्सन फॉर द प्रोटेक्शन ऑफ द प्रोटेक्शन फ्रॉम द डिफरंट डिसीजेस. वेगवेगळ्या डिसीज पासून त्या पर्सनचं प्रोटेक्शन करण्यासाठी वेगवेगळ्या अँटीबॉडीज तयार केल्या जातात. म्हणजे स्पेसिफिक जो काही डिसीज आहे, स्पेसिफिक पॅथोजन आहे, त्या स्पेसिफिक पॅथोजनच्या अगेन्स्ट स्पेसिफिक अँटीबॉडीज या हॉर्स मध्ये काय केलं जाणार आहे, प्रिपेअर केल्या जातात. अँड दिस सिरम सिरमच्या फॉर्म मध्ये तयार केले जातात, सिरमच्या फॉर्म मध्ये कलेक्ट केले जातात, त्याचं प्युरिफिकेशन केलं जातं, पॅकिंग केलं जातं, अँड देन इट इज सप्लाय इंजेक्टेड टू द पर्सन फॉर द प्रोटेक्शन ऑफ द प्रोटेक्शन फ्रॉम द डिफरंट डिसीजेस. इन दिस वे दिस आर्टिफिशियल अक्वायर्ड इम्युनिटी, आर्टिफिशियल पॅसिव अक्वायर्ड इम्युनिटी विच इज डेव्हलप बाय इंजेक्टिंग प्रिपेअर्ड अँटीबॉडीज युझिंग सीरम. सो दिस इज ऑल अबाउट द अक्वायर्ड इम्युनिटी, अक्वायर्ड इम्युनिटी अँड द टाईप्स ऑफ अक्वायर्ड इम्युनिटी, दॅट इज द ऍक्टिव इम्युनिटी, पॅसिव्ह इम्युनिटी. ऍक्टिव्ह इम्युनिटी ही कशी आहे, लॉंग लास्टिंग आहे, पॅसिव्ह इम्युनिटी शॉर्ट लिव्ह आहे. ऍक्टिव्ह इम्युनिटी मध्ये तो पॅथोजन त्या पर्सनच्या कॉन्टॅक्ट मध्ये येणार आहे, पॅसिव्ह इम्युनिटी मध्ये काय होणार आहे, इथं अँटीबॉडीज तयार होत नाहीत, तर रेडीमेड अँटीबॉडीज सप्लाय केल्या जातात, इथं अँटीबॉडीज तयार होणार आहेत आणि इथं अँटीबॉडीज या डायरेक्टली सप्लाय केल्या जातात. इथं जे काही हे असणार आहे, ऍक्टिव्ह इम्युनिटी जी असणार आहे ती ऍक्टिव्हली त्या अँटीबॉडी प्रिपरेशन मध्ये पार्टिसिपेट होणार आहे किंवा त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. इथं जर आपण बघितलं दिस आवर इम्युन सिस्टीम विच इज अनेबल टू फॉर्म द अँटीबॉडीज, सो रेडीमेड अँटीबॉडीज विच आर इंजेक्टेड इन अवर बॉडी, बॉडीमध्ये त्या इंजेक्ट केल्या जाते. देन द इफ यू ऑब्झर्व द इनेट अँड अक्वायर्ड इम्युनिटी, या दोन्ही मधला डिफरन्स आपण जर बघितला तर इनेट इम्युनिटीला आपण काय म्हणतो, नॅचरल इम्युनिटी आहे. अक्वायर्ड इम्युनिटी विच इज ए द अडॅप्टेड इम्युनिटी ऑर विच इज अक्वायर्ड थ्रू आउट अवर लाईफ, आपल्या लाईफ मध्ये ती अक्वायर्ड करणार आहे आपण. देन दिस इनेट इम्युनिटी विच इज प्रेझेंट फ्रॉम अवर बर्थ, अगदी आपल्या जन्मापासून ती आपल्यामध्ये प्रेझेंट असेल, पण अक्वायर्ड इम्युनिटी विच इज डेव्हलप थ्रू आउट अवर लाईफ, आपल्या लाईफ मध्ये जसे पॅथोजन आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये येतील तस तशी ती इम्युनिटी आपल्यामध्ये डेव्हलप होणार आहे. देन दिस इनेट इम्युनिटी विच इज अ स्पेसिफिक, इट इज अ नॉन स्पेसिफिक इम्युनिटी, ही नॉन स्पेसिफिक आहे. अक्वायर्ड इम्युनिटी कशी आहे, स्पेसिफिक आहे, आणि त्याच्यामध्ये ही इनेट इम्युनिटी ही स्पेसिफिक पॅथोजनच्या अगेन्स्ट स्पेसिफिक अँटीबॉडीज तयार होणार नाही, पण इथं अक्वायर्ड मध्ये स्पेसिफिक पॅथोजनच्या अगेन्स्ट स्पेसिफिक अँटीबॉडीज काय होणार आहे, तयार होणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जर आपण बघितलं इनेट इम्युनिटी जी असेल, नॅचरल इम्युनिटी जी असणार आहे, विच इज वर्क ऑर विच इज कॅरीड आउट विथ हेल्प ऑफ सम नॅचरल बॅरियर्स, जे काही बॅरियर्स आपल्या याच्यामध्ये प्रेझेंट आहेत, फिजिकल बॅरियर्स असतील, देन फिजिओलॉजिकल बॅरियर्स प्रेझेंट असतील, किंवा नंबर ऑफ मायक्रोफेजेस मॅक्रोफेजेस जे असणार आहेत त्याच्या सहाय्याने ही इम्युनिटी काय होणार आहे, इनेट इम्युनिटी म्हणजे बॅरियरच्या सहाय्याने ही इम्युनिटी आपल्या बॉडीमध्ये वर्क करणार आहे. इथं मात्र काय असणार आहे, अक्वायर्ड इम्युनिटी विच इज वर्क विथ द हेल्प ऑफ सेल मेडिएटेड इम्युनिटी ऑर विच कॅरी आउट ऑर विच सिंथेसाइज ए स्पेसिफिक अँटीबॉडी सिंथेसाइज करते, आणि त्या त्याला काय करणार आहे, जो काय पॅथोजन आहे त्या पॅथोजनला न्यूट्रलाइज करेल, इलिमिनेट करेल. देन दिस अक्वायर्ड इम्युनिटी विच हॅव्हिंग अगेन डिवायडेड इन टू टू टाइप्स, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह, त्याच्यामध्ये असे दोन टाइप्स असतात. सो दिस इज ऑल अबाउट द टाइप्स ऑफ इम्युनिटी, इम्युनिटीचे हे दोन मेन टाइप्स आहेत. सो हियर वी कम्प्लीटेड द अक्वायर्ड इम्युनिटी. थँक्यू व्हेरी मच.